एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल सुनैना द सुपर मॉम ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सुनैना तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत करते। काय मग कसे आहात? मजेत आहात ना? आणि आम्ही खूप मजेत आहोत आणि असाच आशीर्वाद तुमचा आमच्या पाठीशी राहो हीच इच्छा। तर आज पुन्हा आली आहे एक नवीन ब्लॉग घेऊन। आज खरं तर सकाळपासूनच थोडंसं बोर वाटत होतं, कारण की मायाचे बाबा सकाळीच ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर गेलेले आहे आणि घरामध्ये खूप असं म्हणजे बोर सकाळपासून। आणि किट्टूचं कसं असतं म्हणजे सकाळी उठल्यानंतर त्यांची थोडीशी वर्दळ असते घरामध्ये, मग थोडंसं लेकरांबरोबर खेळणं वगैरे। तर मग आज त्यांचा पण एकदम मूड ऑफ आहे दोघींचाही। आणि किमायला कसं की मला सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा बाबा हवे असतात थोडीशी मजाक मस्ती करून, आणि मग ते त्यांच्या ऑफिसला जातात। तर आज ते नसल्यामुळे मग थोडंसं मूड ऑफ आहे। तर आता आम्ही दोघीजणी मस्तपैकी नाश्ता करायला बसलेलो आहे आणि बेबूचं चाललेलं आहे एका बाजूला खेळायचं काम, टी व्ही बघते आहे पण बोर एकदम वाटतंय। थोडंसं त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करते म्हणजे दोघींनाही जरा फ्रेश वाटेल, यांनाही फोन करते म्हणजे मग त्यांचा मूड फ्रेश होईल थोडासा। त्यांना एनर्जेटिक आणि हॅप्पी ठेवण्यासाठी काहीतरी मला ट्रिक करावीच लागणार आहे अशीही तशीही। तर मस्तपैकी गप्पाही त्यांच्याबरोबर मारत आहे एक बाजूला, आणि नाश्ता पण दिला किट्टूला आणि माझाही नाश्ता झाला। तर नाश्ता करता करता असंच म्हणजे आमचं चाललं होतं दोघींचं बोलणं, म्हणून मी ते तुमच्याबरोबर शेअर करते। ॲक्च्युली ना किट्टूला जर काही गोष्ट दिली ना कधी तर मग ती खात नाही। तर तिला ना मी काजू बदाम दिले तर त्याच्यामध्ये ना तिला बदाम कधीच आवडत नाही खायला। तर माझी ट्रिक आहे तिला खाऊ घालण्यासाठीची, ती मी तुमच्याबरोबर शेअर करते। आणि ते खरंही आहे, बदामाने ना आपली स्मरणशक्ती आणि बुद्धीची म्हणजे स्मरणशक्ती वाढायला चांगली मदत होते। तर तिला मग मी तेच समजावून सांगत असते की जर तू हे जर खाल्लं तर मग तुझी स्मरणशक्ती वाढेल। तर मग तिने लगेच तिकडून रिप्लाय दिला की आई, म्हणजे आपल्याला काही पण शिकायचं असेल तर त्यासाठी आपल्याला बुद्धीची आवश्यकता असते, ती बुद्धी वाढते का? तर मग मी तिला तेच सांगितलं की हो, तीच बुद्धी वाढते आणि ती जर वाढायची असेल आणि ते जर तुला शिकायचं असेल खूप छान छानपैकी तर तुला बदाम खावे लागेल। तर मग ती असंच काहीतरी टेक्निक करून मग मी तिला ते खाऊ घालत असते। असंच इतर भाज्यांच्या बाबतीतही असतं। तुम्हाला खोटं वाटत असेल की मायाला अगदी मी कारल्याची भाजीसुद्धा कधी कधी खाऊ घालते, जरी खाण्याच्या बाबतीमध्ये की माया खूप कच्ची आहे। म्हणजे तिच्या बाबतीत जर सांगायचं झालं ना तर ती खायला म्हणजे जेव्हा लहानपणा आत्तापर्यंत मी तिचं खूप काढलेलं आहे खाण्यापिण्याचं, पण खाऊ मी तिला घालते। आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारचे ट्रिक, याने हे होतं, याच्यामधून तुला हे मिळेल याच्यामधून। आणि लहान मुलांना आहे ना ते खूप पॉझिटिव्ह असतात, जसं आपण त्यांना सांगतो ना, कारण ते वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज वगैरे बघतात ना, तर मग त्यांनाही ती खूप सारी क्रेज वाढते। त्याच्यामध्ये दाखवताना की हे हेल्दी फूड असतं, हे अनहेल्दी फूड असतं। आता जेव्हा आम्ही कुठे फिरायला वगैरे जातो ना तर त्यावेळेस ती पटकन सांगते आई हे खायचं हेल्दी फूड आहे, किंवा एखाद दिवशी तिच्या डोक्यामध्ये आले ना ते हे पण सांगते की आई आज ना अनहेल्दी फूड खायचं आहे मला, म्हणजे मला पूर्ण जंक फूड खायचे। म्हणजे हे व्हिडिओज वगैरे बघतात ना त्याच्यामुळे त्यांची तेवढी म्हणजे माइंड चांगलं डेव्हलप झालेलं असतं। आणि तिच्याही बाबतीमध्ये तेच आहे, तिला तेही समजतं कुठलं हेल्दी आहे कुठलं अनहेल्दी आहे। त्याच्यामुळे प्रत्येक भाजी खाऊ जर घालायची असेल ना तर त्यांना सांगायचं की ही भाजी जर खाल्ली ना तर म्हणजे तुला यातनं असं मिळेल, यातनं तुला छान छान पोषक तत्व, यातनं तुझी बॉडी छानपैकी सुंदर होईल, तू आजारी पडणार नाही, तुझी बॉडी स्ट्रॉंग होईल, असं मी तिला सांगत असते। त्याच्यानंतर जर समजा एखादी भाजी जर समजा ती जर म्हटली की बा मला खायचीच नाही म्हणून असं, तर मग एखाद्या वेळेस मी तिला असंही सांगत असते की दीदी हे ना जंक फूड आहे, हे जंक फूडमध्ये येतं, तुला जंक फूड आवडतं ना तर मग ही भाजी एकदा तू खाऊन बघ, एकदम तुझ्या जंक फूडसारखीच लागते। म्हणजे जे तुला चिप्स किंवा वेफर्स वगैरे हे काही दुसऱ्या गोष्टी आहेत ते जे तू खाते ना तर त्याच्यासारखंच लागते, तू एकदा खाऊन बघ। मग ती थोडीशी टेस्ट करूनच बघते आणि मग तिला मी असंच बोलत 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 हे खाऊन बघ हे तसंच लागतं, आणि मग ती खाते आणि तिच्या पोटातही जातं। दुसरी महत्त्वाची गोष्ट अजून की या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जर काही गोष्ट जर खाल्ली आई म्हणून, किंवा म्हणजे कसं आपण त्यांच्याबरोबर नेहमीच असतो, तर आपण काय करत असतो, आपण जी गोष्ट खातो ना ती गोष्ट लहान लेकरू खातं। म्हणजे याचा मला खूप अनुभव आलेला आहे की जी गोष्ट मी खाते ती गोष्ट की माया खाते।
म्हणजे मी जर म्हटली ना कधी की नको मला हे नाही आवडत, तर माझ्याही अगोदर की माया म्हणत असते की नको बाबा मी नाही खात हे. त्याच्यामुळे मग मी काय करते, प्रत्येक गोष्ट तिच्या पोटात जावी आणि प्रत्येक गोष्टीचं पोषक तत्व तिला मिळावं, या गोष्टीसाठी ना मी तिला आहे ना, म्हणजे मी स्वतः प्रत्येक गोष्ट खाते आणि माझ्याबरोबर तिला सोबत घेऊन बसते, म्हणजे तिच्याही पोटामध्ये जातं. आणि ह्याच ट्रिकचा उपयोग करून किंवा याच टेक्निकचा उपयोग करून मी किंवा याला प्रत्येक गोष्ट खाऊ घालत असते. आणि तुम्हीही असंच काही करून तुमच्या लेकरांना खाऊ घालू शकता. आणि अजून एक गोष्ट, याच्या सगळ्या गोष्टींबरोबर लहान लेकरांना ना टी व्ही वगैरे बघायला किंवा मोबाईल वगैरे बघायला आवडत असतं. तर मग आपण काय करतो, मोबाईल देतो. मोबाईल देतो पण कधी कधी काय होतं, तरी त्यांचा मूड नसला का ते खात नाही. तर मग जर समजा आता की माया कशी 6 वर्षाची आहे, समजदार आहे, तर मग अशा लेकरांना किंवा 4-5 वर्षाच्या मुलांपासून जरी केलं तरी चालतं. तर मग मी किमायाला खूप लहानपणापासून एक सांगते की मी तुला मोबाईल बघायला देईल तोपर्यंत, जेवण होईपर्यंत, किंवा मी तुला टी व्ही लावून देते तोपर्यंत, पण तुला हे एवढं सगळं फिनिश करावं लागेल. तुझं हे एवढं सगळं फिनिश करून दिलं तर मी तुला अजून 15 मिनिट्स जास्त टी व्ही बघायला देईल किंवा मोबाईल जास्त बघायला देईल. तर मग तुला पहिल्यांदा हे फिनिश करावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून एक मी तिला गोष्ट सांगत असते ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, की ज्याचा तिच्यावर खूप इम्पॅक्ट पडला आहे, त्याच्यामुळे ती जेवण करतेच करते. जर तू जेवण केलं नाही तर मग तुला मग टी व्ही बघता येणार नाही, मग तुला चष्मा लागेल, मग तू जास्त वेळ टी व्ही बघशील तर तुझे डोळे खराब होईल, किंवा मग त्याच्यामुळे तुला चष्मा लागेल, कारण तुझ्या शरीरामध्ये पोषक तत्व राहणारच नाही आणि मग त्याचा तुझ्या शरीरावर परिणाम होईल. मग तुला जर चांगलं हेल्दी राहायचं असेल, तुला जर छान गुड राहायचं असेल, तर तुला हे सगळं फिनिश करावंच लागेल, तुला जेवण करावंच लागेल. आणि मग ते तिलाही पटतं आणि मग ती जेवणही करते आणि सगळं फिनिशही करते. या अशा छोट्या मोठ्या टेक्निक आणि ट्रिक्स आहे माझ्याकडे तिला खाऊ घालण्यासाठीच्या. किंवा नाही तर मग मी काय करते, समजा एक भाजी, समजा तिची नावडतीची भाजी जर असेल तर ती एक बाजूला ठेवते. आणि समजा तिला चिप्स वगैरे ह्या गोष्टी आवडतात ना, तर मग मी थोडेसे 2-4 चिप्स एक बाजूला ठेवते. मग तिला सांगते की याची 3 बाईट्स घ्यायची तू, हे 3 बाईट्स झाल्यानंतर मी तुला एक चिप्स देईल. मग ते 3 बाईट्स तिला मी खायला लावते आणि त्याच्यानंतर मग तिला मी एक चिप्स देते. म्हणजे मग कसं तिचंही समाधान होतं आणि तिलाही असं वाटतं की आई माझं ऐकत आहे. मग त्याच्यामुळे ते ताट पूर्ण फिनिश व्हायला मदत होते. माझी ही टेक्निक जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. त्यानंतर मी कसं तिच्याबरोबर कॉम्पिटिशन करते, म्हणजे जेणेकरून तुझं संपेल अगोदर की माझं संपेल अगोदर असं कॉम्पिटिशन करूनही मी तिला खाऊ घालत असते. अशा छोट्या मोठ्या ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर केल्या. तर आता मस्तपैकी 5 वाजलेले आहे संध्याकाळचे. त्याच्यानंतर म्हणजे बराच वेळ माझा चिमायाला आणि बेबोला सांभाळण्यामध्ये गेला. बेबो छानपैकी खेळते, माझ्याकडे बघते पण आहे मी काय बोलते आहे ते. जेव्हा केव्हा मी बोलत असते ना, तेव्हा माझी बेबो मला छानपैकी अशी बघत असते की आई काय बोलते म्हणून. असं उठली पण आहे, मस्तपैकी खेळते पण आहे ती. आणि आज ना खरं तर मला आहे ना वॉशिंग मशीनचा टब क्लीन करायचा होता. वॉशिंग मशीनचा टब क्लीन करणं फार गरजेचं असतं, त्याच्यामुळे ना कपडे एकदम क्लीन निघतात. जर आपल्याला कपडे जर क्लीन आणि स्वच्छ पाहिजे असेल, निर्जंतुक आपण थोडक्यात जर म्हणू त्या गोष्टीला, तर जर असे जर हवे असतील आपल्याला कपडे, तर वॉशिंग मशीनचा टब क्लीन करणं फार गरजेचं आहे. तर त्याच्यासाठीच वॉशिंग मशीनचा टब मी क्लिनिंगला लावलेला आहे. त्याची सेपरेट पावडर मिळते. माझं LGचं वॉशिंग मशीन आहे, तर त्याच्यासाठी म्हणजे टब वॉशिंगची जी पावडर असते त्या पावडरनेच तो टब क्लीन करायचा असतो. जर आपण व्यवस्थित क्लीन केला तर आतमधून पूर्ण त्याची जी काही घाण असते, म्हणजे जे काही निरमा वगैरे याची घाण जी काही स्टक झालेली असते त्या मधल्या टबला, ती पूर्ण वॉश होते. कारण कपडे नसतात, फक्त पाण्याने पूर्ण टब वॉश होत असतो. तर त्याच्यासाठीच मी क्लिनिंगला लावलेला आहे टब. आणि जर आपल्याला जर कपडे व्यवस्थित पाहिजे असेल तर वॉशिंग मशीनची क्लिनिंग करणं दर 3 महिन्याने 4 महिन्याने करणं फार गरजेचं आहे. आता मला म्हणजे बरेच दिवस झाले, जवळपास 4-4.5 महिने होत आले असतील माझी ती टब क्लिनिंग राहिलेलीच होती आणि मग ती मला करायची होती. तर मग मी टब क्लिनिंगला लावलेला आहे. त्याने काय होतं, कपडे पण स्वच्छ व्यवस्थित निघतात आणि
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना वॉशिंग मशीनची ना लाईफ पण वाढते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लाईफ वाढते म्हणजे इन द सेन्स त्याची जी आपण रिपेअरिंग वगैरे मेंटेनन्स वगैरे हे म्हणतो ना, ह्या गोष्टी सहसा टाळल्या जातात किंवा कमी होतात. त्याची लाईफ जास्त वाढते. जसं की आपण गाडीचं मेंटेनन्स वगैरे करत असतो, तर त्याचप्रमाणे हे जे वॉशिंग मशीन असतं ना त्याचंसुद्धा मेंटेनन्स करणं फार गरजेचं असतं. आणि ह्या गोष्टीकडे आपण आहे ना थोडंसं दुर्लक्ष करत असतो, कारण आपण काय विचार करतो की कपडे तर वॉश होतातच ना, त्यावेळेस आपण निरमा यूज करतो, पण ही वेगळी सर्फ असतं. आणि त्यावेळेचा जो सर्फ असतो तो कपड्यांबरोबर मिक्स होऊन आणि कपड्यांची जी मळ असतो तो आतमधल्या टबच्या बाजूने लागतो, तर मग त्याच्यामुळे तो टब क्लीन करणं फार गरजेचं असतं. तर तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे टब क्लिनिंग करते ते. असं आहे माझा फ्रंट डोअरचा LGचा वॉशिंग मशीन आहे. तर त्यालाच मी आता आहे ना याला लावलेला आहे टब क्लीनिंग. इथे ऑप्शन वगैरे दिलेला आहे, कुठल्याही एका ऑप्शनवर आपण टब क्लीन करू शकतो. तर मी सहसा आहे ना मिक्सवरच टब क्लीन करत असते. इथं टब क्लिनिंगचं ऑप्शन आहे, हे बघा इथं टब क्लीनचं ऑप्शन आहे. तर ते ऑप्शन आपण प्रेस वगैरे करून आणि लावलं ना तर टब क्लीन होत असतं. इथे ते जे स्पेशल सर्फ असतो तो सर्फ इथे टाकायचा असतो जिथे आपण कपड्यांसाठी टाकतो ना. टब क्लीन चालू केलेला आहे, मिक्सवरच लावलेला आहे मी. आणि इथे आपण 3 सेकंद हे करून ठेवलं ना, प्रेस करून ठेवलं की ते ऑप्शन ऑन होतं. त्याच्यानंतर इथे ऑन केलं की मशीन ऑन होतं आणि आतमध्ये टब क्लिनिंग होत असते छानपैकी. त्यावेळेस आहे ना कपडे वगैरे काहीच नसतात, फक्त पाण्यानेच क्लिनिंग होत असते. टब क्लिनिंग झालेलं आहे आणि बघा एकदम सुंदर मस्त मशीन निघालेलं आहे, एकदम चकचकीत. हे बाहेरचे रबर वगैरे पण बघा एकदम क्लीन निघालेले आहे. आणि जेव्हा मशीनचं टब क्लीन करतं ना त्यावेळेस एकदम नवीन कोरं असल्यासारखं मशीन छान वॉश होतं. तर ही छोटी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे की जर आपल्याला वॉशिंग मशीनची लाईफ जर वाढवायची असेल तर क्लिनिंग करणं हे फार गरजेचं आहे. शेवटी त्यालाही मेंटेनन्सची गरज असते आणि त्याची लाईफ वाढण्यासाठी त्याला क्लीन करणं किंवा आतमधून आपण त्याला थोडक्यात म्हणू शकतो की स्टरलाइज करणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी त्याची जी सर्फ मिळते त्याने क्लिनिंग करणे हे अत्यंत गरजेचं असतं. कधी कधी काय होतं आपलं विसरलं जातं, तर न विसरता हे करणं गरजेचं आहे. त्याने कपडेही व्यवस्थित वॉश होतात आणि व्यवस्थित क्लीन पण निघतात. आज आहे ना मी गवारचा खुडा बनवणार आहे. गवारची भाजी आपण नेहमीच बनवत असतो आणि ती सगळ्यांना आवडतीही, पण आज स्पेशली मी गवारचा खुडा बनवणार आहे. आणि तो गवारचा खुडा कसा बनवतात हे तुमच्याबरोबर सांगते. माझी सगळ्यात आवडती गवारची भाजी मला आवडतेच, पण गवारचा खुडा अजूनही आवडतो. तर तो कसा बनवायचा ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि गवारचा खुडा हा हिरव्या मिरचीचा बनवायचा असतो आणि तो खूप सुंदर लागतो. तर त्याच्यासाठी ना मी हे बघा गवारची भाजी ना गवार निवडून मस्त छानपैकी धुतलेली आहे आणि इथे कढईमध्ये उकळून घेतलेली आहे, पूर्णपणे शिजलेली आहे. शिजवून घ्यायची भाजी. वाटण्यासाठी ना मी शेंगदाणे घेतलेले, लसूण थोडा जास्तच घेतलेला आहे मी, आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 5. आणि आता याचं छानपैकी वाटण करणार आहे. तव्यावर तेल तापल्यानंतर जिऱ्याची आणि मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यात कढीपत्ता ॲड करायचा. नंतर त्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरचीचं ते टाकून लालसर मस्त परतून घ्यायचं. आणि त्यामध्ये आपण ज्या उकडलेल्या गवाराच्या शेंगा आहे त्या ॲड करायच्या. सगळं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. हळदीमुळे चांगला रंग येतो आणि मिश्रणाला चांगलं एकजीव करायचं. नंतर त्यावर थोडासा पाण्याचा शिपका मारायचा, त्यामुळे थोडंसं जळण्याचे वगैरे चान्सेस कमी असतात. आणि नंतर एक ताट ठेवायची, 5 ते 10 मिनटं वाफवून द्यायचं. त्यानंतर आपला तोंडाला पाणी येणारा गवारचा खुडा तयार. तर अशा प्रकारे मी गवारचा खुडा करत असते. आणि माझी गवारचा खुडा करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि एकदा घरी नक्की ट्राय करूनही बघा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे मी तुमच्याबरोबर शेअर केली ती माझ्या किमायाला मी कशा प्रकारे खाऊ घालत असते. सगळ्याच गोष्टी, प्रत्येक भाजी कशी खाऊ घालत असते, कुठल्याही प्रकारची भाजी असो किंवा काही असो, कशी मी तिला कशा प्रकारे खाऊ घालते. मस्तपैकी आम्ही
वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या मी ट्रिक यूज करत असते त्या ट्रिकही मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे माझ्या बेबोलाही आता तीच सवय लागलेली आहे. म्हणजे मी काय करते, जेव्हा ते दोघंजण जेवण करत असतात त्यावेळेस मी बेबोलाही इकडं थोडं थोडं खाऊ घालायला जर सुरुवात केली तर बेबो म्हणजे तिला अजून काही एवढं समजत नाही, पण एवढं तर समजतं की तोंडामध्ये घ्यायचं आहे किंवा म्हणजे आई जे आपल्याला काही देते आहे ते तोंडामध्ये घ्यायचं आहे. तर ते तोंडामध्ये जेव्हा घास टाकत असतात तर त्यावेळेस तिला असं वाटतं की आपण पण घेतलं पाहिजे आणि मग त्यावेळेस ती पण तिचं जेवण व्यवस्थित करते. तर ह्या छोट्या मोठ्या ट्रिक्स यूज करून मी किमायाला आणि बेबोला सध्या तरी खाऊ घालते आहे. तर तुम्ही तुमच्या लेकरांना अशाच छानपैकी ट्रिक यूज करू शकतात आणि यातले काही ट्रिक जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या लेकरांना अप्लाय करू शकता. तर आजचा व्लॉग इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नक्की लाईक करा. लाईक केलं ना तर मग मला एक खरोखर म्हणजे असं छान वाटेल की आपण जी काही ट्रिक सांगितली ती कुणाला तरी आवडली आहे म्हणून. असं व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे प्रत्येक आईपर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि त्या आईलासुद्धा ह्या गोष्टींबद्दल माहिती होईल. त्यानंतर तुमच्याजवळ वॉशिंग मशीन असेल तर वॉशिंग मशीनबद्दलही एक छोटीशी माहिती दिलेली आहे, ती तुम्हाला समजेल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला म्हणजे माझे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येतील. तर इथेच थांबते. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. टेक केअर.